आणि काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आलेले माजी खासदार संजय निरुपम हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भाजप नेते मोहित कंबोज यांनी निरुपम यांना महायुतीतल्या घटक पक्षात घेण्यास विरोध केलाय, पण निरुपम हे सोमवारी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निरुपम हे शिंदेना आजच भेटणार होते, पण शिंदे धुळ्यात प्रचार दौऱ्यासाठी रवाना झाल्यानं त्यांची निरुपमांसोबतची भेट ही रद्द करण्यात आली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या बरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना शिवसेनेची विचारधारा, शिवसेनेची कामाची पद्धती ही त्यांनी जवळनं पाहिलेली आहे. त्यामुळं आता जर त्यांचं असं मत होत असेल की खरंच आता पुन्हा एकदा मूळ प्रवाहामध्ये शिवसेनेचे आपण आलं पाहिजे आणि जे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे त्याला बळकटी दिली पाहिजे. याच्यासाठी जर कुणीही येत असेल, निरुपम साहेब असतील किंवा आणखीन कुणी असेल, या विचारधारेशी सहमत होऊन जे जे बरोबर येतील त्यांना आम्ही सोबत घेऊ. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.